ओम नमो भगवते वासुदेवाय. दशम स्कंद अथ षडविंशोध्याय. 10वा स्कंद आणि 26वा अध्याय मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. जय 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 रुक्मिणी वल्लभा सत्यभामा माधवा पद्मनाभा. सकळ सौंदर्यक शोभा अमित प्रभा श्रीकृष्णा. श्री शुक म्हणतीस नागा परीक्षिती. कृष्णाची आदर्शग्रस्त वृत्ती. एके दिवशी जगतपती बैसला मंदिरे रुक्मिणीच्या. फेन सदृश शय्येवरी बैसला शेलीला विहारी. वारा घाली तसे रुक्मिणी सुंदरी दासीसह पंख्याने त्या दिव्य मंदिराच्या छतावरी. तेजस्वी मोत्यांच्या सोडल्या झालरी. रत्नदीपांच्या प्रकाशलहरी लखलखती सर्वग्रही. मोगऱ्याच्या माळा गुंफिल्या सुंदर. भुंगे गुंजारव करती त्यावर. गवाक्ष द्वारातून पडले चंद्रकर. धूप लावले चंदनाचे. मंदिराबाहेरच्या उद्यानातील पारिजाताचा येई परिमल. वातावरण अतिमनोहर. कृष्ण पौडला गादीवर. रत्नदंडांची घेऊन चौरी रुक्मिणी ढाळीत असे कृष्णावरी. दासी गेल्या ते बाहेरी सेवा भीमकी करतसे. सुवर्ण कांकणी करी मुद्रिका. कटी मेखला शूद्र घंटिका. कर कमलाने धरला पंखा. पायी वाजती सुनपुरे. स्तनी लावली केशरुटी. दानाहार रोळती कंठी कुरळे केस माथा रोळती. कानी कुंडले डोलताती. मुख्य कमळ जिचे अत्यंत सुरस. मृतासारखे मधुर सुहास्य. वदन जैसे सौंदर्य विलास. पाहुनिया कृष्ण म्हणे. पराक्रम संपत्ती सुंदर रूप. औदार्य ऐश्वर सामर्थ्ययुक्त. ऐसे राजे अनेक इच्छिक होते तुझ लागे. ऐशा सोडून शिशुपालाधिका. कासयासी वरले आत्माधिका. तुझ्या कुलशिला समान नसता. केवी तुला आवडलो. श्रीमंत नवे मी निष्कांचन. अकिंचन माझे भक्तजन. लक्षण राजसिंहासन. मार्ग आमचा अगम्यसे. शूर राजांना आम्ही भिवून. समुद्रातील राहिलो येऊन. चालून येता काल यवन. केले पलायन वनांतरी. वित्त जैनैश्वर्य आकृती. आपुल्या समान जे का असती. त्यांच्या सवेग होय विवाह मैत्री. नच उत्तमादवी कधी. ऐसी आहे लोकरीती. ते ठाऊके नसावे तुझ प्रती. म्हणून निवरले त्वामज प्रीते. केला दिसे विचार. निसंग भिक्षू आमची स्तुती. एकही गुण नसता अवघाची करती. क्षत्रिय श्रेष्ठ करापती. व्हावया पूर्ण मनोरथ. गृहाभितरी दीपज्योती. अक्रिय करे क्रिया साक्षी. तैसी उदासीन आमची वृत्ती. अर्थकामी चाड नाही. कृष्ण रुक्मिणीचा पंचप्राण. त्याचे ऐसे अप्रिय भाषण. अश्रुतपूर्व ऐकता वचन. दुःखित झाली वैदर्भी. कंप सुटला सर्व शरीरा. नेत्री झरती अश्रुधारा. केळी उन्मुळे लागता वारा. तैसी पडली धरणीवरी. ऐसे घडता हे विपरीत. लगबग उठला रुक्मिणी कांत. स्वकरे तिजला उचलो निघेत. हळूच ठेवी पर्यंकी. स्वस्थेतीचे केश सावरून. वारा घाली घेऊन विंजन सुगंधित जले करी प्रोक्षण. वदनावरी रुक्मिणीच्या. सावध होता प्रिया सुंदरी. सात्वन करी परोपरी. पती परायण तू प्रियतम नारी. सहज बोललो विनोदाने. रागे अटरोष्ट पावे स्फुरन. वक्रदृष्टीने शोभती नयन. धनुष्यकृती भ्रुकुटे सोडती बाण. मुख रक्त रागाने. ऐसे पावे तुझे मुख. म्हणून केली थट्टा देख. ग्रहस्थाश्रमी हे परम सुख. ग्रहस्थाश्रमी वाटत असे. प्रियपत्नीशी थट्टा विनोदे. क्रमित काळ जाय आनंदे. म्हणून राग सांडावा प्रमदे. ऐसे समजावी पत्नीशी. ऐसे कृष्णान करता सांत्वन. जाणून थट्टेचे संभाषण. रुक्मिणी झाली सावधान. हसुनी बोले नाथाशी. तुमचे माझे गुण न समान. हे तो सत्य संभाषण. आपण षड्गुण ऐश्वर संपन्न. मी तो आहे गुणात्मिका. तुम्ही स्वमहात्म्यतरमान. त्रैलोक्याधिपती आपण. मी तव असे पराधीन. त्रिगुण वर्तती माझ्यात. तुम्हा सेविती संत ज्ञानी. मला भसती जे अज्ञानी. तुम्हा द्याती सिद्ध मुनी. रजोगुणी मजा आठविती. निर्गुण निराकार तुमचे स्वरूप. इंद्रिय अगोचर असे रूप. क्षीर समुद्री घेत असा झोप. अस्वस्थ अवस्था तुर्यासमधिती. तुम्ही म्हणता जी तुम्हासी. राजसिंहासन नसे आम्हासी. ऐश्वर रोभ न शिवे आपणाशी. तैसा भक्त तुमच्या. विश्वव्यापक खरोखर. पशुवत जे कास विषयी नर. त्यांना तुमचा मार्ग गोचर नोये नाथा कदापि. म्हणून तुम्हासी जे अनुसरती. ते संत लोकोत्तर विभूती. केवळ असती ईश्वर मूर्ती. तुमचे आचर अलौकिक. तुम्ही म्हणत असा निष्कांचन. हे तव तुमचे सत्यवचन. विश्वात काय तुमच्या वाचन. वस्तू अन्य भगवंता. लोक पूजित ब्रह्मादी देव. पूजिती तुम्हा धरून भाव. इंद्रिय लोलूप सुरवर सर्व. ते काय जाणती तुम्हासी. सर्वस्वाचा करुणी त्याग. संबंध स्थापिती तुझसी. योग्य सज्जनांचे परम भाग्य. भक्त करती निज भावे.
जे परस्परांशी रम्मान होती आणि सुखदुःख द्वंद्वे आपली विती. त्यांना न घडे तुझी भक्ती, लौकिक कामाजी चित्त त्यांचे. लौकिक त्यागी साधुजन, मननशील जे संतजन, ते करती तुझे गुणवर्णन. लीला चरित्र परिक्रम, तू सर्वांचा अंतर्यामी, आत्मस्वरूप प्राप्ती होय तुझेनी. तुम्ह्यासी म्या वरले म्हणून जन्मोजन्मी श्रीकांत. शंकर देवाद्री प्रस्तुत, त्याला योगी वरले म्या तुझ प्रती. होता तुझी वक्रकृती, मनोरथ नष्ट सगळ्यांचे. म्हणसी धरून राजभय, समुद्राचा केला आश्रय. हात वसे तुमचा विनय, राज जिंकून मज हरले. आपण सोडून या समस्त मृत्यूभयाने असती त्रस्त. पृथू भरतादीस राजश्रेष्ठ, आश्रय घेती तव चरणी. संत स्तवित सत्तत्वचरण, त्या पदकमल मकरंदाचे घडाया सेवन. अन्य आश्रय करील कोण, दासी मी तव चरणांची. मिथ्या संसाराचा नाश करून देशी आत्मस्वरूप. त्या तुझ सेविले म्यानिक, नाथा अच्युता श्रीकृष्णा. शिव ब्रह्मादिकांच्या सभेतून तुझ्या कथांचे होय कीर्तन. त्या कथा न घडल्या श्रवण, अशा असिती त्या दुर्भांगिनी. त्या स्त्रियांना लाभोतपती, गर्द भासम भार वाहती. वृषभाप्रमाणे क्लेश शोषिती, ऐसे नृपती वरत त्या. ते अपमानित जैसे श्वान, मांजराप्रमाणे असती कृपण. सेवकाप्रमाणे हात जोडून उभे राहती स्त्रियांपुढे. ऐसे निंदे राजे लाचार, पाच भौतिक त्यांचे शरीर. जिवंत प्रेता समान, ते नर कोण वरील ऐश्वर्यासी. गुणातीत तू सच्चिद्वन्न, तुझे अलौकिक देह धारण. परम ब्रह्म तू सगुण निर्गुण, म्हणून चरण मे आश्रयले. यावरी वदती भगवान, प्रिय पाहिले तुझे मन. थट्टेने केले मी भाषण, तू पतिव्रता शिरोमणी. तुझी मजवर गाडी प्रीती, ती कळावी इतरांप्रती. तुझ्या प्रमुखे ऐकावी आपुली स्तुती, म्हणून केली थट्टेसे. तू तव भक्ता माझी प्रिया, निष्काम भावे मजसी पाया. तुला केवी फसवी माया, एकात्मिक तू प्रिय पत्नी. मी असता मोक्षाधिपती, भोगा लागे मजला भजती. व्रत तप मखे जे आचरती, माया मोहित ते लोक. मी सकाळांचा अस्तापती, मोक्ष ही त्यांची संपत्ती. मग त्या मज विषयार्थ भजती, ते दुर्दैव जाणावे. क्षुद्र विषयांची काय मोठी, नरकातही ते प्राप्त होती. आणि विषयभिलाषे नरक प्राप्ती, असे उघडी नागवन. तुझी मजवरी आसक्ती, मी मुक्तीवरील भक्ती. अनाकलनीयती श्रेयांप्रती, ज्या विषयार्थी लोलूप. तुझ्यासारखी प्रेमळ गृहिणी, कोठे न दिसे मज लागुनी. माझे परमभागे मानिनी, पत्नी लाभली तुझाईसी. ऐकोनी माझी कथा केवळ, तू अनुरक्त झालीस मजवर. इतर राजांचा करुणी धिक्कारून, पत्र मजसी पाठविले. तुझे पाहुनी उत्तम वर्तन, त्वा घेतले मज जिंकून. तुझे असो अभिनंदन, म्हणे कृष्ण येणे रीती. श्री शुक म्हणती श्रीकृष्ण ते ग्रहस्थाश्रमी, पुरुषांप्रमाणे ग्रहस्थ धर्माचे केले आचरण. लीला विग्रही भगवंत, श्री ज्ञानेश्वर बालब्रह्मचारी. विरक्ती परिणली नोवरी, पटराणी मुक्ती सुंदरी. नच सोडिती पती चरणा, त्या ज्ञानदेवांच्या चरणी. चरणदास विनवनी, देह लावी त्वत्कारणी. जन्मोजन्मी तव भक्ती, इति श्री ज्ञानेश्वर प्रसादे. चरणदास विरचिते सुलभ संक्षिप्त भागवते. दशम स्कंदे उत्तरार्धे. कृष्ण रुक्मिणी विनोद नाम षड्विष्णोदय गोड. हा श्रीकृष्णार्पणमस्तु.